तर मी या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांना विरोधच करतो. कितीतरी लोक म्हणायचे तो पेनचांग सिल्लात काय स्पोर्ट्स प्रकार आहेत. And Goa has failed in this. एसोसिएशन आणि फेडरेशनाच्या इंटरनल कॉन्फ्लिक्टांक लागून खंय तरी तांकां फाटीं ओडलेले वयता. सुद्धा आमच्या क्रीडा मंत्र्यांनी जोशात येऊन ही स्पर्धा आम्ही गोव्यात घेतो असं जाहीर केलं. गोंयान फॅसिलिटी ज्यो कमी आसा गोंयान म्हणजे तुम्ही विचार करू शकता 20 वर्षाची तपशिली आहे ती. हा खर्च कसा तुम्ही उभारणार? राज्य सरकारकडं मला वाटतं क्रीडा संदर्भात खेळासंदर्भात कुठलं धोरणच नाहीये. नमस्कार, मी काव्या गोमंतकमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जसं की आपल्याला माहिती आहे, सध्या गोव्यामध्ये 37व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा सुरू आहेत. या स्पर्धा सुरू झाल्यापासूनच अनेक चर्चासुद्धा सुरू झालेली आहेत. असं म्हटलं जातं आहे की सरकारने या स्पर्धा आयोजित करून सरकारवर आर्थिक बोजा निर्माण झाला आहे. त्याचप्रमाणे काही तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की गोव्यासारख्या लहान राज्यानं मुळात या स्पर्धा आयोजितच करायला नको होत्या. तर दुसरीकडे इतर राज्यांनी त्यांच्या पदकविजेत्या खेळाडूंचा गौरव करण्यासाठी बक्षिसं जाहीर केलेली आहेत, ज्यामध्ये सुवर्ण पदकासाठी 5 लाख, रौप्य पदकासाठी 3 लाख आणि कांस्य पदकासाठी 2 लाख असं आर्थिक बक्षीस जाहीर केलं आहे. तर या तुलनेत आपल्या राज्य सरकारनं जरा उशिराच पण जुन्याच योजनेअंतर्गत बक्षिसं जाहीर केलेली आहेत, ज्यामध्ये सुवर्ण पदकासाठी 3 लाख, रौप्यासाठी 2 लाख आणि कांस्यसाठी 1 लाख असं आर्थिक बक्षीस जाहीर केलं आहे. म्हणजे इतर राज्यांच्या तुलनेत कमी बक्षीस. त्यामुळे असं म्हटलं जातं आहे की गोवा सरकारकडून खेळाडूंना मिळणारं प्रोत्साहन कमी पडतं आहे का, असा प्रश्नसुद्धा सध्या निर्माण झाला आहे. त्यातच सध्या विरोधी पक्षानं क्रीडा स्पर्धांच्या आयोजनावरून सरकारला घेराव घातला. तर या एकंदरीत विषयावर आम्ही विविध लोकांची चर्चा केली. यामध्ये खेळाडू आणि क्रीडा दिग्गजांचा सुद्धा समावेश आहे. तर त्यांचं या सगळ्यावर काय म्हणणं आहे ते आता आपण ऐकणार आहोत. स्पष्टपणे जर बोलायचं झालं तर मी या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांना विरोधच करतो. एवढ्यासाठी हा सरकारी खेळ नाही आहे, हा खाजगी पातळीवर घेतली जाणारी ही स्पर्धा आहे. सुद्धा आमच्या क्रीडा मंत्र्यांनी जोशात येऊन ही स्पर्धा आम्ही गोव्यात घेतो असं जाहीर केलं. त्यामुळे ती स्पर्धा घ्यायची की नाही, कारण त्यासाठी प्रचंड खर्च येणार आहे. हा खर्च कसा तुम्ही उभारणार या संदर्भात म्हणजे जवळजवळ 600 कोटीवर कमी नाही ह्याकडे. गोंयान राष्ट्रीय खेळ सर्तीन आतां मेरेन खूब बरी कामगिरी केल्या. आतां मेरेन गोंयची एकूण पदकां आसात ती 39 मेरेन पावलेली आसात. पयले भांगरा पदक जे मॉडर्न पेंटेथलॉन हो जो ऑलिंपीक खेळा प्रकार आसा तातूंत बाबू गांवकार जो सांगेचो एक बरो खेळगडो जावन आसा, ताणें बरी कामगिरी केल्या. पयले भांगरा पदक ताणें गोंयाक मेळोवन दिलें. नॅशनल गेम्स गोंयान जाता ही खूप अभिमानाची गजाल आसा. जरी केंद्रा कडल्यान फंड्स येवंक ना तरी आमचें गोंय सरकार कशे भशेन बरे तरेन ऑर्गनायज करता. खरं तर नॅशनल गेम हा काही छोटा इव्हेंट नसतो. देशातले जवळजवळ 10,000 खेळाडू आणि जवळजवळ 4,000 त्याच्यासाठी लागणारे मदतीसाठी लागणारे जे तांत्रिक अधिकारी असतात हे आहेत. आणि हे यामध्ये सगळ्यात टॉप क्वालिटीचे म्हणजे देशातले जे टॉपचे क्वालिटीचे आहेत ते सगळे खेळाडू आता जवळजवळ गोव्यात आहेत. Even looking at other states, the awards given are 5 lakhs, 3 lakhs and 2 lakhs. Too little because the emphasis in sports has always to be on sports people and Goa has failed in this. सरकारने जाहीर केलेलं आहे स्पर्धा सुरू असताना की आम्ही मग खेळाडूंना पदकांची रक्कम देऊ ती लवकर मिळावी अशी अपेक्षा आहे. पण गोव्यासाठी ज्या राज्याचं बजेट काही 1000 कोटीमध्ये असतं त्या राज्याला 600 कोटी उभारणं कठीण आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे 650 वगैरे अशा या पद्धतीनं खर्च येणार आहे. आणि त्यांनी म्हटलं की आम्हाला तो खर्च केंद्र सरकारकडून मिळेल, पण अद्याप अर्थमंत्र्यांनी तशी घोषणा केलेली नाही आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी गोव्यात येऊन गेले, त्यांनी घोषणा केलेली नाही आहे. त्यामुळे सरकार हा पैसा कसा उभारणार आणि हा पैसा आला नाही तर आणखी तुटीत वाढ होणार आहे. त्यामुळे पुन्हा काही कर लागू करावे लागतील असे सगळे प्रश्न आहेत. गोंयच्या सरकारान बऱ्यो स्पोर्ट्स फॅसिलिटी जावं किंवा तांकां बरे प्रशिक्षक हाडून जर ट्रेन केले जाल्यार गोंयांक आनिकूय बरी पदकां मेळटली अशी अपेक्षा आसा. आमचे जे गोंयचे प्लेयर्स आसा ते खंय तरी एसोसिएशन आणि फेडरेशनाच्या इंटरनल कॉन्फ्लिक्टांक लागून खंय तरी तांकां फाटीं ओडलेले वयता. म्हणून हे सरकारान जावपाक जायनासलें आनी हाचेर कडक कारवाय करपाची गरज आसा. राज्य सरकारकडं मला वाटतं क्रीडा संदर्भात खेळासंदर्भात कुठलं धोरणच नाही आहे. कितीतरी लोक म्हणायचे तो पेनचांग सिल्लात काय स्पोर्ट्स प्रकार आहे. त्यांना त्याबद्दल जास्त माहिती नसल्यामुळे त्यांच्याकडून तेवढा सपोर्टही मिळत नसावा. Infrastructure has been looked at and especially where there was infrastructure, they had a lot of money has been spent
everything is temporary here. All the stadia are temporary. एक खंत दिसता की हो प्रायज मनी हेज्या पयलीं डिक्लेअर करूंक जाय आसलो. हेर राज्यांनी डिक्लेअर केलो, ताज्या उपरांत गोंय सरकारान जो प्रायज मनी डिक्लेअर केलो ते पळोवन खूपच वायट दिसता. इतली बरी कामगिरी गोंयच्या खेळगड्यांनी केल्या, त्या दिश्टीन गोंय सरकारान खंय तरी पयलीं फुडाकार घेवंक जाय आसलो की ह्यो प्रायज मनी आहा जो पयलीं डिक्लेअर करूंक जाय आशिल्लो. गोंयान फॅसिलिटी ज्यो कमी आसा, गोंयान स्टेडियम्स मातशे कमी जाल्ले मदीं, आतां तरी जाल्या सगळें, बट अजून फॅसिलिटी आनीक इम्प्रूव करूंक जाय, कंडिशन्स आनीक इम्प्रूव करूंक जाय. तुमच्याकडे जे स्टेडियम आहेत ते स्टेडियम आता नीटनेटके त्यांचं नूतनीकरण करण्यात आलेलं आहे, त्यांच्यावर प्रचंड खर्च झालेला आहे. हा खर्च कसा वसूल करणं, त्यासाठी युवक किंवा क्रीडापटू यांना तिथं प्रोत्साहन द्यायचं, त्यांना आणायचं प्रशिक्षण, ही 5-5 वर्षाची ही मोहीम असते. अशें जाता की प्लेयराक आसा कोण, बट एकाडमीज ना, म्हणून प्लेयरां सोडटात स्पोर्ट्स. ह्या कारणाक लागून गव्हर्मेंटान मातशें आनीक इम्प्रुवमेंट करूंक जाय. आतां कालूच ती मिनी गोल्फ आसली पळय, ती आमकां चडशा गोंयकारांक खबर पसून ना, पण त्याच हितून खेळान आमकां गोल्ड मेळिल्ले आसा. म्हणटकून तशे बारीक बारीक जे खेळ आसा ते सरकारान म्हणजे ताचे बद्दल जागृताय करून जे बरे खेळगडे आसा तांकां वयर काडून तांकां किट्स बीन फॅसिलिटी दिवन बरे तरेन वयर काडपाची गरज आसा. जाल्यार आमकां आनिकूय खूब मॅडल्स जिखपाची शक्यताय आसा. गोंयान स्पोर्ट्स फॅसिलिटी आसात, पूण बरे राष्ट्रीय आनी आंतरराष्ट्रीय दर्जाचे कोच हाडून गोंयच्या भुरग्यांक जर ट्रेन केले जाल्यार ही जी आतां जी 49 पदकां आसात ती खंय तरी डबल नाल्यार ट्रिबल जावपाक शकतात. की गोंयच्या खेळगड्यां मदीं पोटेन्शियल आसा, ही गजाल ह्या खेळगड्यांनी सिद्ध करून दाखयल्या. आता यजमान असल्यामुळे गोवा सर्व खेळात सहभागी झालेली आहे, पण ही परिस्थिती पुढच्या वेळेस नको. आतापासूनच मिशन उत्तराखंड जर नजरेसमोर ठेवलं तर गोवा पदकं जिंकू शकेल. Maybe the gold medalist should be considered also for a government job in future because this is a national games. केवळ हा पैशांचा प्रश्न नाही आहे. आपल्या राज्यामध्ये चांगले खेळगडू तयार व्हावेत यासाठी आम्ही काय करतो. आता बघा गोव्यामध्ये फुटबॉलची परंपरा आहे, पण फुटबॉल क्षेत्रामध्ये नवीन खेळगडी तयार होण्यासाठी, क्रीडापटू तयार होण्यासाठी सरकारनं काय केलं आहे. राज्य सरकारनं एक निश्चित धोरण ठरवावं आणि राष्ट्रीय पातळीवरती चमकणाऱ्या क्रीडापटूंना योग्य पुरस्कार आणि योग्य आर्थिक मदत जरूर करावी.